नमस्कार, मी सिद्धी तुम्हा सर्वांचे सिद्धी किचनमध्ये स्वागत करते। आज आपण मालवणी पद्धतीने जेवणामध्ये लागणारे वाटप कसे करायचे ते पाहणार आहोत। तर चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करू। सर्वप्रथम आपण साहित्य पाहून घेऊया। मी इथे 4 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहे, अर्धी वाटी ओले खोबरे, तसेच अर्धी वाटी सुके खोबरे। हे सुके खोबरे तुम्ही बाजारामधून आणू शकता। तसेच आपण इथे आल्याचा 1 तुकडा व लसूणचा 1 कांदा घेतला आहे। घाई गडबडीच्या वेळी तुम्हाला अचानक वाटपाची गरज भासते, अशा वेळी तुम्हाला पूर्वनियोजन करून तुम्ही या पद्धतीने वाटप तयार करून ठेवू शकता। हे वाटप जर तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवलात तर 1 आठवडाभर टिकते। तर याचबरोबर मी इथे थोडी कोथिंबीर देखील घेतली आहे। तर आता आपण सुके खोबरे किसणीवरती किसून घेऊया। तसेच ओले खोबरे देखील तुम्हाला वेळीवर खाऊन घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे आपण सर्व खोबरं इथे खाऊन घेतलेलं आहे। कांद्याची साले काढून तुम्ही अशा पद्धतीने कांदा मध्येच कापून थंड पाण्यामध्ये ठेवू शकता। असे केल्याने कांदा चिरताना तो कांदा तुमच्या डोळ्यांना बसणार नाही। कांदा डोळ्यांना बसू नये म्हणून आपण कांदा इथे पाण्यामध्ये ठेवला आहे व नंतर अशा प्रकारे कांदा बारीक कापून घ्या। तसेच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्या। सर्वप्रथम आपण वाटप करण्यासाठी एका कढईमध्ये बारीक उभा चिरलेला कांदा टाकूया व असं हलक्या हाताने कांदा परतून घेऊ। नंतर यामध्ये थोडे तेल टाकूया व कांदा तेलामध्ये थोडा लालसर होईपर्यंत परतून घ्या। तसेच त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकून सर्व एकजीव करा। आता यामध्ये आपण खाऊन घेतलेलं ओलं खोबरं टाकून घेऊया व थोडेसे लालसर होईपर्यंत परतून घेऊ। आता ओले खोबरे थोडे लालसर झाल्यावर यामध्ये किसलेले सुके खोबरे घालून पुन्हा ते चांगले परतून घेऊ। खोबरे थोडे चांगले भाजल्यावर त्यामध्ये आल्याचे तुकडे घालून सर्व मिश्रण एकजीव करून परतून घेऊ। आता यामध्ये हळद घालून सर्व पुन्हा परतून घेऊ। हळद घातल्यामुळे आपले हे वाटप जास्त काळ टिकते। तुम्ही या वाटपाचा उपयोग एका आठवड्यापर्यंत करू शकता। आपलं वाटप चांगले भाजेपर्यंत परतवून घ्या। त्यानंतर आता आपण यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घेऊया व वाटप चांगले भाजून घेऊया। वाटप चांगले भाजून झाल्यावर गॅस बंद करा व वाटप थंड होण्यासाठी एका परातीमध्ये किंवा एका ताटामध्ये काढून घ्या, जेणेकरून ते वाटप चांगल्या प्रकारे थंड होईल। वाटप चांगले थंड झाल्यावर ते एका डब्यामध्ये भरा, जेणेकरून आपल्याला ते वाटप फ्रीजमध्ये ठेवून काही गडबडीत किंवा ऐनवेळी जेवणामध्ये वापरता येईल। तर झालं की आपलं मालवणी पद्धतीमध्ये वाटप तयार। तर ही वाटपाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा व हे वाटप करून नक्की पहा। तर अशाच नवनवीन पदार्थ शिकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा।